नमस्कार मंडळी, मधुराज रेसिपी आवडतात ना? मग चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा. नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मुळ्याची भाजी कशी बनवायची ते बघतोय. मुळा म्हणलं की बऱ्यापैकी नाकडोळे मुरडले जातात. त्याचा जो उग्र सुवास असतो तो बऱ्याचदा आवडत नाही. पण आज आपण मस्तपैकी वेगळ्या पद्धतीने करणार आहोत आणि खाताना वाटणारही नाही की आपण मुळ्याची भाजी खातोय. तर सगळ्यात आधी कढईमध्ये 1-2 चमचे तेल मी गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा जिरं, सुक्या लाल मिरच्या 3 ते 4 आणि मुळा घालायचा. तर मुळा काय केलंय, मुळा सोलून घेतलाय आणि त्याचे असे पातळ काप करून घेतले. जनरली आपण मुळा किसून त्याची भाजी करतो, पण या पद्धतीने तुम्ही करून बघा, दिसायला खूप सुंदर दिसतं. आता यामध्ये मीठ घालायचं चवीपुरतं. पाण्याचा वापर नाही करणार आहोत, मुळ्याला भरपूर पाणी सुटतं. त्यामध्येच आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर झाकण ठेवूयात आणि 6 ते 7 मिनिट झाकण ठेवून वाफवून घेऊयात. चला तर मग फक्त 5-1 मिनिट वाफवून घेतलंय मी इथे मुळा आणि मस्त असा मऊ व्हायला लागलेला आहे. आता काय करायचं, आणि पाणीही सुटलंय, तुम्ही बघू शकाल. आता यामध्ये टोमॅटो घालायचं. टोमॅटो परतून घ्यायची गरज नाही आहे, वाफेमध्ये शिजलं जातं. मसाल्यांमध्ये धनेपूड घालायची 1 चमचा. कांदा लसूण मसाला घालतोय 1 चमचाभर. आता इथे माझ्याकडे आहे म्हणून मी घालते मधुराज रेसिपीचा कांदा लसूण मसाला, पण हाच वापरला पाहिजे असं काही नाही. घरी बनवलेला कुठलाही मसाला जो तुम्ही वर्षभर साठवून ठेवता, काळा मसाला, कांदा लसूण मसाला घरी बनवलेला तोही चालेल. आणि लाल तिखट 1 चमचाभर. मधुराज रेसिपी मसाले कॉन्टेस्टमध्ये भाग घेण्यासाठी अमेझॉनवरून मसाले ऑर्डर करा. मसाले कसे ऑर्डर करायचे आणि कुठून ऑर्डर करायच्या दोन्हीही लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. मसाले ऑर्डर केल्यावर ऑर्डर नंबर कमेंटमध्ये कळवा किंवा मग madhurasrecipe@gmail.com वर पाठवा. 3 लकी विनर्स निवडण्यात येतील आणि त्यांना मधुराज रेसिपीचं पुस्तक, एक सिक्रेट भेटवस्तू आणि सिक्रेट मसाला पाठवण्यात येईल. मिक्स करूयात म्हणजे मग मुळाला या मसाल्यांचं कोटिंग छान येतं. मस्त सुंदर दिसतंय. आता पुन्हा झाकून ठेवायचं आणि आणखी 7 ते 8 मिनिट मुळा मस्त असा मऊसूद होईपर्यंत शिजवून घ्यायचं. चला तर मग इथे ही मुळ्याची भाजी मी मीडियम हीटवर, मीडियम पण नाही, मीडियमपेक्षा थोड्याशा कमी हीटवर 10 मिनिट मस्त वाफवून घेतली आहे. आधेमध्ये फक्त झाकण काढून मी एखाद दुसरा वेळेला मिक्स करत होते, म्हणजे जेणेकरून मसाले खाली कढईला चिकटणार नाही. आहा, जबरदस्त. तुम्ही बघू शकाल किती छान मस्त कोटिंग आलंय भाजीला. जबरदस्त दिसते. वा. आणि आता गार्निशसाठी बारीक चिरलेली कोथिंबीर. जबरदस्त. जर घरामध्ये कोणी मुळ्याची भाजी खात नसेल तर या पद्धतीने बनवून बघा आणि गुपचूप डब्याला द्या. मुळ्याची भाजी आहे म्हणून नका देऊ, खाऊ देत आणि मग फीडबॅक बघा काय येतोय ते, काय भाजी खाल्ली असा. पण खूप छान होते, जबरदस्त होते ही भाजी, तुम्ही बघू शकाल. आणि डब्याला देण्यासाठी खूप छान आहे हा एक शॉर्टकट. कांदा बिंदा चिरण्याची गरज नाही. जस्ट मुळा तुम्ही स्लाइस करा आणि फोडणीत घाला आणि भाजी तयार. टोमॅटो पण इथे चिरायचं नसेल तर मिक्सरला फिरवून त्याची प्युरी करून टाकली तरी चालेल किंवा मग जस्ट थोडंसं किसून घातलं तरी चालेल. तर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर रेसिपी आवडली असेल तर लिंक कॉपी करून व्हॉट्सॲपला, फेसबुकला मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरू नका. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.